आज मी बनवणार आहे चना मसाला। तो मी कसा करते ते दाखवते। चणे मी 7-8 तास भिजवून घेतले। आता ते कुकर मध्ये शिजवूया। गॅस सुरू करते। जवळपास चण्याच्या ना दुप्पट पाणी घेऊया। आता आपण चणे कुकर मध्ये टाकून घेऊया। त्यामध्ये मी थोडासा हिंग टाकणार आहे। चिमूटभर हिंग आहे। थोडी हळद। हळद आपली भाजीतही जाणार आहे जेव्हा आपण तडका देणार आहे तेव्हा। त्यामध्ये आपण एक दालचिनीचा तुकडा आणि तेजपान तेही टाकून घेणार आहोत। आता हे ना 7-8 शिट्ट्या होऊ देण्यापुरतं वाट बघू आपण। सात ते 8 शिट्ट्या झाल्यात। गॅस बंद करूया। कुकर थंड होण्याची वाट बघते। आता आपले चणे शिजून झालेत। मी गॅस सुरू करून घेते म्हणजे आपण तडका देऊया। तेल जवळपास 2 टेबलस्पून। तेल गरम झालंय। त्यामध्ये आपण मिरच्या फ्राय करून घेणार आहेत। गार्निशिंग करता ज्या मी ठेवल्या आहेत त्यांना ना मध्ये असा कट दिलाय। मिरच्या छान फ्राय झाल्यात। मी ते आता काढून घेते। मिरच्या काढल्या आपण। आता मी मोहरी टाकते। तेल गरमच आहे। मोहरी साधारण 1 टीस्पून आणि जिरं अर्धा टीस्पून, हिंग अर्धा टीस्पून, आलं लसूण पेस्ट ही 1 टेबलस्पून आहे। कढीपत्ता 7-8 पानं आहेत। लसूण आलं छान फ्राय झालंय। थोडी कोथिंबीर टाकून घेऊया फोडणीमध्ये। हे छोटे 3 कांदे छान बारीक चिरून घेतलेत। कांदा आपला छान गोल्डन ब्राउन झालाय। आता आपण टोमॅटो टाकून घेऊ। 2 मोठे टोमॅटो आहेत। टोमॅटो छान फ्राय झालेत। आता आपण थोडी हळद आपण ना शिजताना टाकली होती। हे 1.5 टेबलस्पून लाल तिखट, अर्धा टेबलस्पून गरम मसाला, घरगुती गरम मसाला आहे। मसाला छान फ्राय झालाय। आता आपण त्यामध्ये हे उकडलेले चणे टाकून घेऊया। जवळपास अर्धी वाटी चणा मी तसाच ठेवते। तो थोडासा मॅश करून घेणार आहे। हे उरलेले चणे आहेत ना मी आता मॅश करून घेते। छान मॅश झालंय। मी आता हे भाजीमध्ये टाकून घेणार आहे। आपण बघितलं असेल की जेवढं पाणी मी टाकलं होतं कुकर मध्ये तेवढंच यूज झालंय। वरनं मी पाणी टाकलं नाहीये। तुम्हाला हवं असेल तर पातळ हवी असेल भाजी तर तुम्ही टाकू शकतात। आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ। पाच मिनिटं जरा वाफ येऊ देऊ। 5 मिनिटं झालेत। आपली भाजी झाली असेल बघूया। आपली भाजी झालीये। मी आता गॅस बंद करते। त्यात आपण लिंबाचा रस टाकणार आहे। हा अर्धा लिंबाचा रस आहे। थोडीशी कोथिंबीर। आता आपण सर्विंग साठी तिला काढून घेऊया। आपला चना मसाला तयार आहे। तुम्हीही नक्की करा आणि मला कळवा। अशाच नवीन नवीन रेसिपी करण्यासाठी बघत रहा रुचकर मेजवानी।